अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। आडाळी MIDC मध्ये मेडिकल हब करणार असं केसरकर म्हणाले होते। 20 लोक रांगेत आहेत असंही ते म्हणाले होते। ते 20 लोक आम्ही शोधतोय असा टोला राजन तेलींनी केसरकरांना लगावलाय। कालच मी पुन्हा एकदा स्वग्रही या ठिकाणी आलेलो आहे आणि सुरुवातीलाच मी आदरणीय उद्धवजी त्याचप्रमाणे आदरणीय आदित्यचे मनापासून आणि सगळ्याच नेत्यांना मनापासून धन्यवाद देतो की मला त्यांनी प्रवेश त्या ठिकाणी दिला। आजची ही निवडणूक सगळ्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे आणि एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे की आत्ता आपल्या 15 वर्षात जी काही लोकांची चूक झाली आहे ती चूक सुधारण्याची या ठिकाणी संधी या ठिकाणी आलेली आहे। आपल्या माध्यमातून मी सगळ्या इथल्या कार्यकर्त्यांना एकच सांगेन की आपल्याला सगळ्यांना मिळून आघाडीतले सगळे घटक पक्ष आहेत त्या सगळ्यांना एकत्रित करून आपल्या पार्टीची ताकद सगळ्यांनीच वाढवली पाहिजे। प्रत्येक गावागावात जिथं बूथवर जशी संघटना मजबूत पूर्वी होती तशीच मजबूत या ठिकाणी केली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून लागणारं सगळं सहकार्य मी या ठिकाणी करणार। त्याचबरोबर आघाडीतून बरेच लोक इच्छुक होते ते सगळ्यांना भेटणार। शेवटी जर आपण एखादं मिशन हातात घेतलं तर प्रत्येकाने एक पाऊल या ठिकाणी मागे यायला पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून जर प्रयत्न केले, उद्देश काय आहे की बा या ठिकाणी विकास झाला नाही, उद्देश काय आहे तर 20 वर्षात इथल्या केसरकरांनी काही केलेलं नाही आणि त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश सगळ्याच म्हणजे राष्ट्रवादीचा असेल, विशेष करून अजून शिवसेनेचा जास्त असेल की ज्या केसरकरांनी गद्दारी केली त्यांना धडा शिकवायचा आणि याच माध्यमातून तो धडा शिकवत असताना आम्हाला आता जास्त टिकेत जाण्यापेक्षा आता काम करायचं आणि ते काम कुठलं आहे तर इथल्या सर्वसामान्य जे शेतकरी आहेत, जे बागायतदार आहेत, ज्या काजूबीसाठी पहिल्यांदाच आज रस्त्यावर आलेत, यापूर्वी कधीच कोकणातला शेतकरी असा रस्त्यावर आलेला नव्हता, ते रस्त्यावर आलेत, त्यांना हमीभाव आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे। त्याचबरोबर इथल्या रानटी जनावरांचा जो त्रास आहे, हत्ती असेल, त्या ठिकाणी गवरेडे असतील, माकडं असतील, सगळ्यांचाच जो त्रास आहे तो त्रास आपल्याला या ठिकाणी त्यांचा कमी करायचा आहे। याचं कारण असं आहे की केसरकर हे ह्या खात्याचे राज्यमंत्री पण होते, वनराज्यमंत्री पण होते, त्यांना ते शक्य झालेलं नाही आणि म्हणून नेहमी फसवाफसवीचं राजकारण त्यांनी या ठिकाणी केलं आहे। तिसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय जो सगळ्या ह्या जिल्ह्यातल्या तरुणींच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तो इथल्या तरुणींच्या 2 हाताला काम देणं। आपल्या जिल्ह्यात आपल्या मतदारसंघातून किमान 20 ते 22 हजार मुलं मुली ही गोव्याला कामाला असतात आणि त्या अनुषंगाने काही मुलं त्यातली अपडाऊन करतात, आठवड्यातला एखादा ॲक्सिडेंट होतो, वर्षभरात 2-3 मुलं दगावतात। याला कारण इथले आमदार आहेत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही। 15 वर्षात त्यांनी एकही प्रयत्न एखादा कारखाना यावा, एखादी फॅक्टरी यावी अशा प्रकारचे प्रयत्न झालेले नाहीत। निवडणुका दरवेळी आल्या की वारेमाप आश्वासनं द्यायची। आत्ताच त्यांनी 8 दिवसापूर्वी आम्ही तिथं मेडिकलचं हब करणार म्हणून सांगितलं, 20 लोक लाईनीत आहेत म्हणून सांगितलं, आम्ही शोधतोय ते अजून कुठं झालेलंच नाहीत। आता तर आचारसंहिता लागली। तसंच हे काम करत असताना अजून एक महत्त्वाचा विषय की आपला जिल्हा पर्यटन झाला। मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना इकडे त्याची घोषणा झाली सावंतवाडी, आज 97 पासून आपण कुठल्या सालात आहे तो विचार करा, 2024मध्ये आहोत। आज मालवणमध्ये 20 ते 22 लाख पर्यटक येतात, पण आंबोलीसारखा सुंदर प्रदेश, आंबोली असेल, चौकुळ असेल, गेळा असेल, असणी असेल, पूर्ण तो अगदी मांगेलीपर्यंत आपण तिथे दुर्दैवाने त्या पद्धतीने काही करू शकलो नाही। तसंच सुंदर किनारपट्टी, एका बाजूला गोवा, एका बाजूला मालवण आहे, बाजूला मालवणमध्ये 20 लाख लोक येतात, तिथले आमचे मच्छीमार बांधवसुद्धा काही लोक त्या व्यवसायात गेलेत, आज 130 दिवसाचा बिझनेस आहे। पण दुर्दैवाने तसे प्रयत्न इथल्या आमदारांनी स्वतःहून काही केलेलेच नाही आणि म्हणून ह्याच्यातून सुद्धा आपल्याला रोजगार निर्माण करता येण्यासारखा आहे। तो रोजगार निर्माण आपल्याला प्रयत्न या ठिकाणी करायला पाहिजे। म्हणजे चौथा विषय आपला आरोग्याचा।
तुम्ही सगळे त्याचे साक्षीदार आहात. 7.5 वर्षापूर्वी तुमच्याच उपस्थितीत त्यांनी भूमिपूजन केलं होतं. त्यावेळी मी काय नव्हतं बाबूराव, ते तुमच्या उपस्थितीत केलं. आजही काहीच नाही. आणि परवा स्टेटमेंट काय, तर कदाचित सह्या होत नसतील तर आम्हाला जागा बदलावी लागेल. म्हणजे 7.5 वर्ष झोपला होतात का तुम्ही? 7.5 वर्ष आज जर समजा तुम्ही या ठिकाणी काय केलं नसेल तर तुम्हाला नैतिक अधिकारच नाही. त्यामुळे आत्ता हे जे 4 प्रामुख्याने प्रश्न आहेत हे आपल्याला पुढे घेऊन जायचे आहेत. आता टीका टिप्पणी ह्या सगळ्या गोष्टी आता बंद. जे काय झालं नाही ते लोकांना सांगावंच लागेल. आणि म्हणून हे सगळं जर बदलायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र राहून, सगळ्यांनी एकत्र करून आपल्याला या ठिकाणी आमदार आणावाच लागेल. ही एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. त्याचबरोबर मी भारतीय जनता पक्षातल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना, म्हणजे मी आज जरी शिवसेनेत आलेलो असलो तरी आमचं सगळ्यांचं मिशन एकच आहे. मिशन काय आहे की केसरकर हे मिशन आहे. आणि माझा स्वभाव माहिती आहे की मी कधीच कुठल्याही पक्षाचा माझ्याकडे कार्यकर्ता आला तर मी त्याला माझ्याकडनं होणारी सगळी मदत मी करत आलेलो आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती करेन, मी कालच आमच्या नेत्यांची जाहीर माफी मागितलेली आहे. आमचे जे भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ सगळे नेते आहेत त्यांची जाहीर माफी मागितली आहेत. कारण काय, मला नाईलाजाने हा निर्णय या ठिकाणी घ्यावा लागलेला आहे. याचं कारण असं आहे की कारणं मी काल दिलेली आहेत, पुन्हा मी त्या कारणात जाणार नाही. फक्त याच माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या सगळे कार्यकर्ते, सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्त्याला मी विनंती या ठिकाणी करणार आहे की आपल्याला जे काय मिशन आपण हातात घेतलेलं होतं, ज्या मळगाव ग्रामपंचायतीचा अनुभव आपल्या नजरेसमोर आहे, आपल्याकडे अनेक काही तिथल्या ग्रामपंचायती आहेत, ते आता मी बोलणार नाही, काही आमच्याकडे वेगळ्या माध्यमातून आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.